नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती संदर्भात लिपिक पदासाठी ज्या काही विद्यार्थ्यांनी अप्लाय केला होता त्यांचे रिझल्ट लागले. आता रिझल्ट लागल्यानंतर मित्रांच्या मनामध्ये काहीतरी शंका आहेत की आता जे काही ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत त्यांचं सिलेक्शन होईल का नाही होईल. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्ही थंबनेल बघितला की ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत अशी विद्यार्थी देखील इथे क्वालिफाय होऊ शकता. फक्त करायचं काय, आपल्याला जी आपण टायपिंग टेस्ट देणार आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मराठीसाठी 20 मार्क्स आहेत आणि इंग्लिशसाठी 20 मार्क्स. सो हे जे 20-40 मार्क्स आहेत आपल्याला याच्यामध्ये आपल्याला जवळपास अबोव 35च्या वर मार्क जर तुम्ही घेतले तर ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत ते विद्यार्थी देखील याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकतात. आता याच्यामध्ये बघा 35 तर मी म्हणतोय, बट जर तुम्हाला आउट ऑफ जरी मिळवता आले तरी चांगले, कारण की तुमचं एक फिक्स होऊन जातं, जागा आपली फिक्स होऊन जाते. बघा काही विद्यार्थी असे आहेत की खूप काही विद्यार्थी आहेत फक्त ते अभ्यासामध्ये असतात, अभ्यास त्यांचा चांगला असतो आणि त्यांनी टायपिंगची कधी प्रॅक्टिस केलेली नसते. इंग्लिश असो मराठी असो, टायपिंगची प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांनी मागचे 2-3 महिन्यामध्ये टायपिंग टेस्ट सुरुवात केली असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आता रिझल्टमध्ये चांगले मार्क्स आल्यानंतर त्यांनी जर आपलं टायपिंग टेस्ट सुरू केली असेल तर असे विद्यार्थी इथे क्वालिफाय नाही होत, कारण की टायपिंग टेस्ट ही सवय असते, ही एक कंटिन्यू करणारी प्रोसेस असते की ज्या विद्यार्थी याच्यामध्ये मागचे 1-1.5 वर्षापासून कंटिन्यू टायपिंग करताय आणि तिथे गेल्यानंतर एकतर त्या हॉलमधला जो काही प्रेशर असतो, हॉलमधलं जे काही टेन्शन असतं ते टेन्शन झेलण्यासाठी ज्याची प्रॅक्टिस असते तो विद्यार्थी इथे क्वालिफाय होतो. भलेही तुम्हाला 20 मार्क असू द्या, 22 मार्क असू द्या, तरी तुमचं तिथे जर तुम्ही टायपिंग टेस्ट चांगली दिली तर तुमचं तिथे सिलेक्शन होऊ शकणार आहे मित्रांनो. आणि म्हणून घाबरू नका, जे विद्यार्थ्यांना कमी मार्क्स जरी आहेत तरी घाबरू नका, कारण की टायपिंग टेस्ट जी आहे ती टायपिंग टेस्ट ही खूप काही विद्यार्थ्यांना जमत नाही मित्रांनो. आणि इथेच आपला फायदा असतो. जिथे मागचे थेरीचे मार्क्स, टायपिंगचे मार्क्स, इंटरव्ह्यूचे मार्क्स, असे जिकडं काही प्रोसेस असते तिकडे शेवटपर्यंत लढावं लागतं मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत लढावं लागतं. कारण की कोणते मार्क्स कुठून कसे काय, कोणाचे जास्त असले कोणाचे कमी होऊन जातात, कोणाचे कमी असले तर कोणाचे जास्त होऊन जातात. सो या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे घाबरू नका. तुम्ही जर चांगली प्रॅक्टिस केली असेल तर नक्कीच तुमचं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. अजून आपण याच्यावर अपडेट घेत असणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बटन देखील ऑन करून ठेवा. धन्यवाद.